कामापासून मला आता कळलं ज्या घरात ते अन्न कळलो त्या घरात विश्वासघात केलो. अरे कोण येतो आणि मागे घरा येऊन माका थोडा आवाज उलटा मग राग येणार तुझे तुकडे तुकडे करतो राव. तू माझ्या तुकडी तुकडी करतलो त्याची पहिले मागू बरं मग किती ठेवले किती चाकू रे तू काय आता तुझ्या जीवाची भय दिसू लागली रे. माझ्या घरा अहो चुकात अशी कडे माका धमकी दिसतो तू कान माका कि संबंध रे संबंध अरे संबंध तू किती काही केलाय रे. तुझं लहानपणाच्या एक भवन बक्का जगाच्या रोज लालच लालच सुखात जवळलो आणि तू मागे पहिले दूर देव दृष्टा. अरे हे की सांगतो तुझ्या माहिती ऐकून केला म्हणले कोण रे तू. या हा जेलाच्या परात आलेलो ते भाव विसरू आम्ही मागे पहिले पुण्याचं बदल घेऊन हिंगण आश्रय घेतलो. आधी हिंगा तू आणि विकेश येते ना मागेल पाहिले बारी कुणी तुम्हीच म्हणतोय तुमचा तर त्यांना सोडना. तू तयार जा आप सात घालते असणे ह्याचे मुखार हो तुम्ही शत्रू. होय मागे शब्दात खेळ करताना रोज अरे नालायक का मागे त्या पाहिले किती चूक केली का रे आणि त्या जन्मात गुरगाचा किती चूक केली म्हणून तू ते आमचं मानलं रे. तू काही विकेशन त्यांना सोडणार. तू कसं असते काय म्हण मग काय बेजारना तू कमी आमगे राहते मुक्ती घेतो नव्हता पळते ओ आज त्या स्मिताने जर हा तर त्या लग्ना होत झाल्या इकडे कशी येतली. आशीर्वाद दिले देवा. अरे वाह ब्युटिफुल देव नकाची अप्सरा सगळं येण्यावर दिसून राहू तू. त्यामुळे राजराज तू आणि येणं आज मला शुभ दिवसानीच मगर आणि अनिकेता दुधासारखी संसारात विष घालू नका प्लीज वन विचार. या शुभ दिवसाचे किती येल्यावर येणार आणि तू बघा बोट पडला तू अतिथी म्हणून नसेल आणि कोण म्हणू वैद्य करते नाच खाली काय. हे पळस पिता एक पट तुझे लाव वस्तू पिता मगीर हा बघेले वाट धरता. हा मगर अनिकेता स्वामी चालले हे या जवळचे. हे पळस पिता ऐक तू थोड्या क्षणात दुसऱ्याच बाहेर जातले पण तेच बाहेर मागतो का बघत काय करतोच पडलं नाही यो आपण मग औषध पाण्याचा नालायका सोड मला बाहेर. ओ मा बेला आणि सांगते टाइमवर येणं आज सांग तू माका तुला तारुण्याचे सुख देता का तुझ्या बाबा तुझ्या पोलीस कर घेता. प्लीज पाय पट्टू का मगर जीवन माझे हेलाय ना का मगर बाबा सोडा प्लीज. तुझ्या बाबा जीव पिंजाय
आणि शीत अल्पपणे झालेला तू बाबा विसर देवा, हा कसले निर्धार केला देवा, हा कसले निर्धार. तू मगे चित्र करणार का हांव आज नाका फाल्या मरतलो जाला तू तुगे जीव वतून घे बाहेर तू जीव वतून घे तू धांवलो बाहेर तू धांवलो हेडगेन घेऊन बसल्यार मागे काम अर्धारेच उरतलो हांव मागेले काम करून घेता सोड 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 नालाय का सोड एक मार धाकेचोच पडटलो नका माझ्या बाबाक मारला होता. उले रे बाबा उले. तुगे वार्ता कशी माझ्या बाबाक मारले किती पण करताचो. बाप किती बी जाऊ ते तू टेन्शन घे नाका एक मिनिट मागेल मन रक्त कर यो यो आता मागेल आशा पूर्ण झाले आता मागा काहीच फरक पडणार बाबा बाबा उठ रे बाबा उठ. बाबा उठ रे बाबा. बाबा बाबा किती झालं बाबा बाहेर उठलो बाहेर बाबा आज किती फळ करणार बाबा किती करणार बाबा आशिष किती झालं रे आणि आमच्या कारण कोण रे हा की सांगू पण हे किती रडलं पण मग काय का बनणार आहे एक काम करूया आशिष पहिले बरे आम्ही स्मिता घेऊन हॉस्पिटल भरती करूया आणि बाबाला अंतिम संस्कार करूया रे काय स्मिता त्याच्यानंतर विचार करा घेऊया. मंजू असा पाऊस पडता पाऊस पडू लागणार कोणागेर घरात कामा व्हायचे पण घर सांभाळायची नाही हा होय कसा बरे इलो इल्ले आणि पाहुणा दोन हट्ट्याची डूस मारतात
सरकारानं अन्न भाग्य म्हणून दिलं आणि कसले भाग्य म्हणून दिलं माग ते लंबोदरा छोटू भाग्य देऊन लंकेला जायला घेतलं या अनारकलिक कशातून मागायला करून घेऊकच जाय मामा VIP मध्ये सांग VIP तुझी मी दाखला गेलो तुका तू कशी VIP झाला मामा लवकर आम्ही VIP अशी रे किती उरण करतो आम्हाला सांगून दे माने मामा लवकर घरा अशी रे VIP आणि घरातला बाहेर घरा RIP हे उला ऐकन तू ए मामा कोणा वाटता कोणा ना रे तू कोणा वाटत हा आणि कोणा वाटतलो काही माल घावर त्याच्यावर वाट पडतात असं मला समाधान लागतोय समाधान झालं बरं झालं ना समाधान बांधा आपण तुमची केलं गो माका हा निधी कुठे निधी होऊ नाही मागे मोस्ट लावून हा टेन्शन असते का मी देणार म्हणता नाही आणि किती जात म्हणता म्हणून होते तू माझी पण रंग झालं मोज असं मोज आण देतो का हा देतात तू तू खरी हा आण देता तू काय टेन्शन घेणार का किती हा तिथे मंत्री पण गेला आण देऊ ग अगं माझी पण लग्न झाला रे राणी अशी कोण जवळता तू मग राणीच कोण देवतो पण तू राजा दिसणार तू राक्षस दिसतो तू माझं लग्न झालं नाही तू कन्याकुमारी म्हणतोय अगं तो कन्याकुमारीने करंटा तारीख लवकर पाठी सांगा तो हा पुढे तू बरं दिसतो पुढे कातरी भावले फोटो बांधतो या होय हा तुम्ही दोघी लोकांना एक प्रश्न विचारता त्या प्रश्नाचं तुम्ही सरळ आणि सारखे उत्तर देऊन हा त्या मनशावर लग्न नंतर बघता सांगो बघ सांग काय कळलं किती असा सांग तू सांगू बरे सांग ऐकया घर असा लोक ना नोय असा उदाक ना रस्ता असा गाडी ना सांग पळे रानात तू सांग रे कळले टीव्हीत न्यूज धर्म तुमची टीव्हीत मी इत्यादी कळण तुमका तू इतकी हुशार होला तू सांग पळ्या सांग हा सांगू आमगेल्या इंडियाचो नकाशो इत्यादी कळण सांगू टीव्ही म्हणता रानात म्हणता हे उरू गो मागे पुढलं विचार किती केलं तुम्ही तू गेलं पुढलं विचार आहे का नवाला तू तिंगो घरे माता मामा बरं आहोत लग्न जाताना हो कोणा सांगू नका तो मेंदू कुठला कोणा मेंदू पुसला आणि कोणा मेंदू फ्राय करून देऊन मागे म्हाकाच कळची ना पण का हांव तिनच्यान गेले बरें दिसता म्हाका बरें हांव येवं यो गो गेला घाल पण सांगतोय हांव वचूं हांव हिने जर अवत मागीर तकली फुटून येता पिशार पडटा दिसता हांव आनी मागीर ती मोस मागीर मोस लागे भायर ती मोच्यान करून सोदूं हांव उठलून घेऊकच जाय पळे
सर्वे करू गेलो अजून येईल ना तो गेल काय पळून येता तो गेल का पळून येता गुल्ली पार्ट केल्ल्याक सुदेशान आणि राजनान आणि विलासान महालेन एका प्रायज दिल्लो आसा तेणी घेवन येवचे गुल्ली गुल्ली सुदेश राजन आणि विलास मारे ते मुद्दे बरोबर भक्तानो तुमका एक विषय सांगा जो दिवस आम्ही जी कृष्णामुक्ती लायली दिवसाच्यान आज पर्यंत तुम्ही आमकां खूब उपकार केल्लो आसा जाला एक चली तेगेल्या घोवागेच्यान आवयगेर वयच्या कितलो खूश जाता पळय तशीच एक मुर्ती लायली नंतर ती विसर्जन ताका विसर्जन करता टायमार ती तितली खुशी जाता पळय तेगेर खुशे खातीर आमी बी भाग घेया म्हणून तुमी सगळे जाण फालेक त्या आमगेल्या विसर्जना टायमार तुमी सगळे जाण येता म्हणून आमी खारगार वकर्स तुमचे कडेन आशिकून दवरता धन्यवाद थांब बाई तू होता मागे बाबाक मारिला दुष्टा मारू वयता हांव नाकू हे तसले वाईट काम करणार रे भाई सुख मगर शपथ असा बाये आमगे बाबाक मारिला हांव कसो डू आणि तू म्हाका कितें हाडत गो भाई तेके कारणच भाई सांग बाये कसलं कारण तो सांगतो भाई ज्या मनशान बाबाक मारलं तेणी माझ्यावर बी अत्याचार केला बाये ते किसान तू खाण्या भाई त्या दिवस तेणी बाबाक मार मगर शीर हरण केला आणि हाती गेरबोश मगर पोटाक वाढत असा हाता जीव देऊ का तेज मला लगत जाऊ मड कळले बाई बाबा हे असे कसे काढतो गो शाण्या बाबा लोक पुन्हा बदला घ्या म्हणल्यार काहीच वाटणार आले भाई तू काय टेन्शन घे नका ह्या काय निर्धार केल भाई सांग बाये कसं निर्धार भाई आमगेला मान वाचे झाले हाव ते नागराजा बरोबर लगत जाऊकच आहे रे भाई बाये मला पण विचार कर भाई हे सगळं घडील ते अनिकेताकडूनच आहे तू माझ्या शपथच भाई हा बाये हा मात्र बाहेर झालं का आता कसं तुका आरामच नाही बाबू मेले टेन्शनात असावे आणि तू मकला वाट का त्रास दिला का चल वाच चल सॉरी स्मिता तुगे दुःख म्हाका कळटा गो आनी हांव आतां कितें प्रेमा विशय बी घेवन येयल्लो आशिल्लो तुवें म्हाका प्रेम करून दिना आनी तूं अशें कित्याक उलयता गो फुलो गड असणार किती उलय नका भावार प्रेम पण मागता उलय लव पण समजता तुम्ही अगं तू म्हाजे कडेन मस्करी करता काय कितें गो मस्करी करू तू किती माझ्या संबंधित नाही आणि आता जे की सांगता ते सिरियस अंतर असा म्हणल्यार इतले दीस केले तुजी सगळी नाटकं म्हण जाली हांव तुगेकडे उलयत पण हांव तुज्या प्लेट केला प्लीज वाच चल अगं निचा तुका मागेलो जिवन मेळिल्लो वायट करू गो तुजी खातीर हांवें कितकी स्वप्न पळयलें मगो जाल्यार तुगेली सगळी नाटकं म्हण जाली ते किती बिवरू प्लीज तू पल्याच्या जागा खाली काय आम्ही किंमत असेल मनीस किंमत ना असेल कडे जाऊन काय फायदे ना तुगे तोंड पळणार आयच्यान तुगे तोंड पळणार सांग स्मिता गुड बाय अनिकेत तो गेले मग सोड हेल्प करा तू मला दोर
खेळ नशिबाचे खेळ तो तुका अन्याय जाऊच ना पण हांव विहार दिलोले म्हाका माफ कर लिखात म्हाका माफ कर त्याने बुल्ली पार्ट केल्याक फ्रास दिला तर त्याने येऊन गेले. बुल्ली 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 रविकांत नवीन असते देव बरोबर एक वेळार हांव तुगेल्या मिलना खातीर बेचैन जाल्लो आणि तुका जीवन साथीदार करून घेवंक राजी जाल्लो जाल्यार आज येयला तूं म्हाका पांया मुळात माझे मार लग्न जावंक आणि हांव जर एक फावटी हट्ट घेवन बसलो ते म्हाका पूर्ण करूंकच जाय ज्या दीस तुगेलें लग्न जावचें आशिल्लें त्या दीस तुगेलें हांव शील हरण केलां बट आज तूं त्या पापाची पीठ घेवन माझे मार लग्न जावंक तळमळटा कळतो तुमकां मुखार ज्या नागराजाले कारस्थान हेलो नालायक बहिणीलो आदर्श म्हणजे भाऊ आणि तू आणि किती लोक तर तुझ्या बहिणी बद्दल हे पळा निकेत माझ्या बहिणीला ते तेगेले जिवाकिंत तू खूप प्रेम करता रे म्हणल्यार सगळे म्हाज्या चूक म्हण जाली हांव त्या काळात ताका ज्या आशिल्लें करूं दिवन तेगेले मना आशिल्लें त्या करूं दिवन तेजे भायर राविलेच म्हागे चूक म्हण जाली प्लीज निकेत आणि एक शब्द उलयता म्हाका व्हिडिओ बद्दल दादा हा खंय सांगू आणि कितें सांगू म्हाकाच कळटे ना रे आणि स्मितान गेल निर्धार बी सारको आसले तूं एक बरी तुली पळोवन लग्न जावन सोड सुख आणि शांती म्हागे जिवनाच्यान ती केन्नाच ना जाल्यार हेजे बदल मरे हांव तुगेल्या बहिणी कडेन घेवन रावतलो प्लीज निकेत तुमकां सांगनाका हांवें हे काड स्मितालो लग्न फिक्स जालें दे ना हे स्मिता लग्न तरी करूंकूच शकना हे खोट आसा ते मरे अशें केन्ना करना बरें निकेत तेगे लग्न नारळा बरा फिक्स जालें आणि तुका पयले लग्न पत्रिका दी म्हण मी सांगिल्लें बरें हांव येता तर हय ह्या लग्नाक वयतलो आणि त्या चलेक त्या चल्या बी विसरू जायन जाल्लो असलें गिफ्ट दितलो
स्मिता स्मिता आज तुझ्या लग्नाचे फर्स्ट नाईट तुगेर घोवान म्हाका हिंग दान दिला कसले बी कारस्थान कर आज हांव हिंग येईल असा कशे बी तेजो फायदो घेवकूच जाय स्मिता तुका तुजेर खूब अहंकार आशिल्लो तो आतां अहंकार चूर चूर करून उडयता राव हो विके उडयतेत राव आता येऊच झाले वा सीता वा मग तू दूध राहिले ते विकेश तू आणि ही किती गेलो आज तुगेलो लग्नाचो फर्स्ट नाईट पण कळिलो आणि तुगेर गावान म्हणला नागराजान तो फ्री ना म्हणलो फुडली कारस्थान सगळी म्हाका करून घे म्हणलो तर म्हणा गे ए किती उलय तू लग्न म्हणल्यार एक पवित्र बंधन आणि त्या बंधनात कलंक लायता का इतकं तर तुका लज उरत दिसली तू एकट्याकडे प्रेम कर तुगे एकट्याची अर्पण कर दिसले त्यातले तुगे लज खय गेले सांग त्या जिल्हे खाट नावर कित्याच किती उलय नका किडी पडटा तुगे तोंडात किडी पडले हात चाबून जातलो ते तुका नाका तू इतकं वाढले उलय जाय तू इतकं शाप देऊ ग तू अनसुया देवीनी आणि सीता देवीनी आणि वेळ काढण्यास यो आणि दान मला घ्या शिवांची ओळख राव परत परत मागेले वाटे काढे नका तुझे पाहिले मारी मागे बी राहत असा पण त्याने मारिलो तुझे भाव नागराज असा हे याद राहू तुम्ही त्यागे ऐका नका तो तसा ऐकून आणि बदलायचा त्यांच्यातली लोकांमुळे खूप त्रास काढू पडता पहिली कोई जोडे ना जरा रे का हिंसा उडाय पडले हां अरे अरे कसोर अत्याचार करना का आणि लागी आहे का तू लागी ना आता शूट कर निघा थोडे चलो खाली मत हा सर तुम्ही इथे बरेच झाले तुम्ही येऊन मागे जीव वाचलो हो जैलातल्या धावून येलो कैदी असा हे कुठे हॅरेस करा याची का देत आम्ही येला निघा हवालदार धर या विकेशात हे किती लोक असतात तुम्ही किती आम्ही वेस्ट म्हणून आम्ही तुमचं काम करून केला फक्त तुमचं धरू केलं नाटका आणि आम्ही आजपर्यंत साक्षी सत्य दिसले त्या साक्षी आमका आता मिळेल असा चले आता स्टेशनाचे या हवालदार हे मागे जीवनात ओढ खेळ खेळत असा नेमकी एमगेली पापाची शिक्षी जाऊकच जा चल येऊ चाम
काम कर तुका अनेक खिशा नोटास नाही 50 रुपयाचे ते दी आणि किती रे तेजेर गांधीजी उरत न्ही आणि तेडे तो नोटाचेर बी गांधीजी आसा तेडे जाते कस का म्हण घेऊन बरी एकी गाड्या तू फोटो फोटो उलयता बाबा हाय रात्री बन हाडिले सकाळी निवळे म्हणजे कोण खायचं ना हेका कारणीभूत तो रुमाल ऑन मला भूत तो बाबा हा तो किती का पळोय ना काय किती म्हणा सरळ रोगी आज काही बडा मूस गेलो तोरा आणि काय दोन ना गो हे कोच्या म्हणा तामू ना उदो पितो म्हणा प्याव ना त्या जोरात तुका फोटो घ्यायला काम झाली ना माझे मोस लावून हात मोस मिळणार मागे पहिले चप्पल मी लागो अरे पण तुमको असे मी एकच पॅन्ट झाले ते एक बरे आता नवीन नाव सुरू झाला कशा हात का बाबा बाबा आडो बाबा काय काम देतो का तुला एक जातो ओ बाबा ओ मांद्री कोयला जिलो ओ मांद्री गुडलो नवरी इलो काय उरू येईल ना सोडा हा वैता हो वैता थांब थांब तू येतो आता का आम्ही पाव येतो तुका बरे सांग किती चालला काय हो मग कोण चोरी रे मग कोण चोरी रे हो तू बरे हो तिथे मागे मोज चाललो आता थांब तू हो तिथे पोलिसाकडे मला लोकांना जोर होतो हिंगा आणि ती इथं मांजरे पाठी घेऊन फिरता लोकांना अडवून हिंगा मागे चपला जोड कोण चाल रे सगळे असा बाई पोटले हाय सांगितलं तू हेगेले तेगे चप्पल चोलो हेगेल मग चोली म्हणटा काही टेन्शन ना माझ्या पोटात किती खाली घालते सांगेल त्या पोटात किती खाली घाल ना निघले ना एकच पटी माफ करा माफ करताना लेख ना हिंगा ते माफ ना एकच पटी अहो वैता करतोय पाकिस्तानमध्ये मोज का आपण सांगून धावत असलो कसं धावलो असं जाऊन मागे माफ करणार बोलाय हा नाही कच्च रुमा बडे आले तू पाकिस्तान ह्याच्या पर्यंत खय जमा तुझ्या पर्यंत खय भेटा गावून मागे सोया किती करतला बस किती काही पडता तू जर 120 रुपये टाइम टाइम देतो हा ते हांडवर चालव ना और काढतो तू बाबा तुझं ते चप्पल चोल म्हणतो टेन्शन तर घेणार का ते पहिलेच पाण्याला जाऊन असेल ते आम्ही आता वरता शेती बरोबर ये सिंधू मागे मनात बरे तूच तसा जरा तू सोळ सोडणारे हा तुझ्याबरोबर लग्न जाऊन तयार असा गुडे गुडे केसेट गुंडेल का किती काय गुंडेचे आता भाग्य होता रे तुझं माझे मन झालं म्हणून झालंय आणि पर्याच्या मन असेल ते सगळ्या मन काढता काढतो का पहिले तुझ्या तोंड पहिले फेतो या आणि मागे आमगे लागून झोप या तयार असतो तू हा एक पाया तयार झाला होय आता कधी हाती धरू गेलो एक पाय जाऊ नका तो एक पाय रोग कोण पडशी फुटील कमी झाला आणि तो पडतो का म्हणून जाय तुम्हाला लंग करू जाय तुम्ही बरं करो आता बाबा तू एक काम कर देवस्थानाकडे तयार कर आम्ही दोघे फुलं घेऊन येतात देवळात तुम्ही सगळ्या लग्न आहे आमगेले हा आणि एवढं मागे बी कोण नाही आता तुम्हीच मागे कुटुंब आणि एक काम करा तुम्ही जेवण आहे हाती गाची लागली त्या मागे बाबाकडे जा. आणि सगळ्या गटाच्या गटा पडीत रांडी आहे त्याला चल मित्र नाव बरे आपण हमने तर माहिती एवढा होता
बक्षीस दिला होतं ते घेऊया. किरण माता देव बरो करू. इतली परीक्षा कोणाक दिनाक देवा कोणाक दिनाक जाल्यार ते इतल्यो शरम सोडिल्ली म्हणून म्हाका खबर ना. एक प्रेम गीत म्हणल्यार दोन हृदयाचो संगम उरता आणि एक प्रेम गीत म्हणल्यार त्या प्रेमाक संकेत उरता. त्या प्रेम गीताक लय चुकू शकता, ताल बी चुकू शकता. जाल्यार त्या प्रेम गीताक साथीदार ना जाल्यार त्या मध्ये खातीर आंबूक बी शकता. इतली परिस्थिती तेव्हा मागे जाग रे स्मिता. हांव किती त्रास दिलो गो तुका शाण्या, किती त्रास दिल्लो. कित्याक तूं म्हाका इतलें बेगीन विसरलो गो. तुका आमी चले एक पटी मान दिल्यार तेका आमी इवन साथी म्हण समजता. तेजेचेर मन दवरून गेलो आमी पुराय फ्युचर चिंततात. जाल्यार आतां हांव कितें करूं. अरे अनिकेत ते किती हाल करून गेलो तू हे. मागेले हे हाल पुराय तुगेल्याच बहिणी पायान जाल रे. तेका केन्ना बी सोडना हांव. तशी उलय नाका रे अनिकेत. म्हाका पण तिथं वायट ना रे. तेणी तुगेले केन्ना बी वायट जाल्लें आशिल्लें रे. तेणी मागेल ही वाईट परिस्थिती हाडला. तू आणि मरा तेगेले बरे पाडवले नाका. वा चलो ना विचार. प्लीज अनिकेत तशी उलय नाका. म्हाका बहिणी काय दुख ना. तुके तशें सांगू जाय. किती सांगू जाय सांग. आणि पहिले इंचा जागा खाली कर. अनिकेत त्या दिवस तुगेला हॉस्पिटल लग्नाची पळय त्या दिवस एक व्हडलो अनाहूत जालो. तो नागराज येवन म्हाका बाबाला फोन केलो आणि त्या दिवस त्या बाबाला कुणाक बदला घेऊ म्हणून ते पळय म्हाका भयणीन हाडयले आणि सत्य सांगले. आणि इतलेंच आणि तेंगे त्या पटाक तेंगे वंश वाडचे आसा आणि तेंगे लोक बी समाजाचें नांव वायट करता म्हण ते नागराजा वांगडा लग्न जालें रे. स्मिता म्हाका माफ कर गो स्मिता. हांव विचार करनासतना तुका कित्याच कितें उलयलो. तुगे चरित्रा बद्दल उलयलो मगो. म्हाका माफ कर गो. म्हाका माफ कर आशिश. म्हाका माफ कर आशिश. जाल्यार त्या नागराजाक मरे अजिबात सोडचें नाका. चल वचच्या हांच्या. चल यो. प्रभाकर सावंत भांडीवाळा मी निर्देशक धाडेशाक 500 रुपये दिले आसा ते मेळून घेऊ जाय. प्रभाकर भाऊक हांव खूब आभारी आसा. बाय सीता. अगो हे बाय सीता. या बसा. बाय हांव तुका पळयत आलो गो. कसा ना आयलो आणि तू ह्या टायमार घरा कडेन काम करता आसा.
केलं ना त्याच खातीर हाय केले ते बरो भाऊजी बरं दिसना बाबा तेमी बाहेर गेला आता तेमी फुल्ल सुधारलात म्हाका जीवा जीव दिवन सांभाळटात इथेच बरो तुम्ही कुठला हांव खुश भाई तुम्ही बसा हा तुम्ही खूप दिवसांनी येले हा तुमका कॉफी करून घेऊन येता हा गो बाय बसा बसा नागो बाय आज तुझ्या आधीन देवाक म्हाका बरं हा ताट घेऊन येता हा गो बाय यो भाई भाभी बसया हा गो बाय हांव जेवण करतो तुला दिलं अरे भिकाऱ्या थोडा लागतो म्हणतो आम्ही याला चल आमच्या जाकार कर प्लीज तुमको भाई पडटा तेमको समजावतात हेन्ना हे चालतो मागेल भाव हांव चेयला आनी आनी हाय ते जीवन वाच पडिले जेवूक ना खाऊक ना आशिल्ले भिकारी लोक तुम्ही आज तुमका मागेल घर मेळा नागराज तोंड सांभाळवला रे तशें उलय नाका एक शब्द उलय नाका देवा बाय हा कशी खबर गो तो आमच्या मला किती जेवण लागलो मगो अरे तुझ्या बाई सांगितलं तसे आम्ही सुधारला पण केला अगो ए तू ते घालून आणतो तुझ्या बापाला करणे आहे तुम्ही किती विराम काढ ठेवले माझ्यावर काढा पाय पडते तुमका मागेल भावाक एक शब्द उलय नाका तुमका पाय पडटा अगो ए खूप शरारत खेळ काढा का अरे नागराज माझ्या बंडी हात आला तुला उभी राहू ना ते या बरो एका पोटात तुला वंश वाटते आपण ते वंश मागेल के तेगे माझी प्रिय कर अनेक येतात का म्हण म्हणा खबर हे नालाय का कोण सांभाळवलंय अरे सोड माका सोडा त्यांका सोडा मला तुका अन्नान शूट करतलो सोडा काही त्यांका सोडा त्यांनी केलंय ना माका मला प्लीज त्यांका सोडा प्लीज सोडा काही सोडा अरे निचा सोड त्यांका स्वतः का ते मागेल पाहिले वंशा सभेत चालले खलनायक तू तुझे स्वतः का ते किती की हमारे लोका जीवन वाटे पेरेतोय आप तुझ्या मनात सांग बाकी गेला प्लीज भाऊ त्यांका सोडा त्यांनी केलंय ना एक माका मारा प्लीज त्यांका सोडा ते काहीच कर नका कळेलो चित्त आमगेली संस्कृती आपल्याला घो कसो उरू मारू बडवू फाशी दवरू जाल्यार घोवाचे कसले संकट येईल तेन्ना फुडें रावन आपल्याला जीवन त्याग करू सारखे कसली बाय तुवें खूप अत्याचार केले रे आज तुझ खातीर मरणाक बीन तोंड दिवंक तयार असते शी तू तुझे तुगे स्वतः खातीर कितली की लोकांले जीवन मातेक मेळेल तुवें कितली की कुटुंब सर्वनाश केल तुवें आणि ह्या आशिषात पुरे जीवन मातेक मेळेल तुवें तुका आता असो सोड काहीच फायदे ना तुगे रातीन माग मार रे भाऊ तुगे रातीन माग मार हा कितले पापाची काम केला तू माग मारा हांव मऱ्या मरण स्वीकार करता तुका मान किती पाहिजे रे
अक्करी तुझा तुका आता तुझ्या शिक्षाशी प्रयासात कळून झालं ना पुरव आम्ही माफ केलं तुका साधू उलाद भावाक माफ कर किती बी जाऊ आता तरी मागे भावाक बरी बुद्धी येतली स्मिता तू टेन्शन घे नका हांव सोडून लागता तुका आम्ही सगळं आता आनंदात करा यो